नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? सोलापुरीताई या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर बघा, उन्हाळा आलेला आहे, होळी आलेली आहे, रंगपंचमी आलेली आहे. रंगपंचमीमध्ये म्हणा किंवा उन्हाळ्यामध्ये आपल्या स्किनची हाल काय होते आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. उन्हामध्ये फिरून टॅन जमा होतं आणि होळी रंगपंचमीमध्ये कलर खेळून किंवा रंग खेळून आपली स्किन जी आहे ती डॅमेज होते. तर त्यासाठी बचाव करण्यासाठी मी एक खूप साधा सोपा साबण घेऊन आलेली आहे. खूप सोप्या पद्धतीनं हा साबण बनवलेला आहे. या साबणाचा फायदा काय होणार आहे, तुम्ही उन्हामध्ये किती जरी फिरला असाल तर आणि किती जरी टॅन जमा झालेला असेल, तुमची किती जरी स्किन काळवंटलेली असेल, तर या साबणाच्या 2 ते 3 वापरामध्ये तुमचं जे टॅन आहे ते रिमूव्ह होणार आहे आणि तुमची स्किन गोरी होण्यासाठी मदत करणार आहे. आणि हे जे साबण आहे तुम्ही कंटिन्यू जर सतत वापरत राहिला तर तुमची स्किन परमनंट म्हणजे कायमची गोरी दिसायला लागेल, हेल्दी दिसायला लागेल, एक ग्लो तुमच्या स्किनमध्ये दिसायला लागेल. आणि रंगपंचमीमध्ये रंग खेळून म्हणा किंवा रंग काढता काढता आपल्या स्किनची काय वाट लागते आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तर कुठलेही बाकीचे प्रोडक्ट्स न वापरता हे नॅचरल पद्धतीनं बनवलेले साबण जे आहेत जर तुम्ही वापरलं तर तो कलर जो आहे तो जाण्यासाठी खूप लवकर मदत होते आणि फटाफट हा तो कलर जाऊन म्हणजे लागलेला स्किनला कलर जाऊन स्किन जी आहे ती ग्लो होण्यासाठी किंवा ग्लो करते आणि स्किन गोरी दाखवली जाते म्हणजे दिसते. तर हा साबण खूप साध्या सोप्या पद्धतीने कुठलंही केमिकल न वापरता बनवलेला आहे. आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे बघा, तुम्ही नियमित या साबणाचा वापर केल्यानंतर तुमचे डाग जे असतात, खूप जास्त चिवट डाग असतात चेहऱ्यावरती, पिंपलचे डाग म्हणा किंवा कोणतेही डाग जे असतील ते जाण्यासाठी मदत होते. आणि पूर्ण बॉडीला लावल्यामुळं हा साबण काय होतं, पूर्ण बॉडी आपली शाईन करायला लागते, एक ग्लो तुमच्या पूर्ण बॉडीमध्ये दिसणार आहे आणि डाग तरी जातातच. तर चला बघू हा साबण कसा बनवलेला आहे. खूप साधी सोपी पद्धत वापरलेली आहे, नैसर्गिक वस्तू म्हणजे नॅचरल वस्तूंचा वापर केलेला आहे, कुठलंही केमिकल यामध्ये नाही आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये खारं पाणी असतं किंवा बोरचं पाणी असतं त्यांनी तर हा साबण नक्की वापरावा. बोरच्या पाण्यामध्ये बघा, होतं काय की बोरचं पाणी जे वापरतात त्यांना माहीत असेल, जे लोक बोरचं पाणी वापरतात ते जेव्हा नॉर्मल साबण वापरतात बाहेरचा विकतचा, त्यांच्या स्किनवरती आंघोळ केल्यानंतर एक लेअर जमल्यासारखी वाटते किंवा चिकट अंग झाल्यासारखं वाटतं, केससुद्धा चिकटल्यासारखे वाटतात. तर तसं हे साबण होत नाही. जेव्हा पण तुम्ही हे साबण वापरून आंघोळ कराल किंवा चेहरा धुवाल तर तुमच्या स्किनवरती ती लेअर जमा होत नाही आणि खारट पाण्यामध्ये चालणारा साबण आपण म्हणू शकतो. तर चला कसा बनवलेला आहे पाहू. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जाता येईनो आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर माझे जे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि तुम्हाला खूप जास्त मदत होऊ शकते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तर ताईनो, हा साबण बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एक पेस्ट बनवून तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटी हवी आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत या वाटीमध्ये 1 चमचा बेसन. बेसन जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत 1 चमचा मुलतानी माती आणि त्यानंतर आपण घालणार आहोत 1 चमचा चंदन पावडर. ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या चांगल्या क्वालिटीच्या वापरात आहे ना, जेणेकरून रिझल्ट जो आहे तो छान येईल. आणि त्यानंतर इथं बघू शकता, छोट्या चमच्याने 1/2 चमचा आपण हळद घ्यायची आहे आणि चुटकीने जर मोजायचं हळद झालं तर 3 ते 4 चुटकी आपल्याला हळद घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बदामाचं तेल. बदाम तेल नक्की वापरा, यामुळं आपली स्किन जी आहे ती खूप छान मॉइश्चर होते आणि त्यामुळं इथं बदामाचंच तेल वापरायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे व्हिटॅमिन ईची 1 ते 2 कॅप्सूल यामध्ये, म्हणजे जेल असतं ना आतमध्ये त्या ते जेल आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं बघा, व्हिटॅमिन ईची 1 कॅप्सूल मधलं जेल जेवढं पण होईल तेवढं घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही 2 सुद्धा कॅप्सूल यामध्ये घालू शकता. आणि त्यानंतर आपल्याला काय घालायचं आहे, इथं 1 चमचा म्हणजे 1 पोहे खायचा चमचा काय घालायचं आहे, ॲलोवेरा जेल. इथं मी पतंजलीचा ॲलोवेरा जेल वापरत आहे, तुम्ही कोणतंही यूज करू शकता पण फ्रेश जेल वापरायचं नाही आपल्याला, हे विकतचं जे मिळतं ना तेच जेल वापरायचं आहे. 1 चमचा ॲलोवेरा जेल घातलेला आहे आणि त्यानंतर आपण काय घालणार आहोत यामध्ये, गुलाब जेल. तर इथं गुलाब जेलचा वापर नक्की करा, यामुळं स्किन जी आहे ती टवटवीत तर होते शिवाय एक ग्लो दिसतो आपल्या स्किनमध्ये, त्यामुळं गुलाब जेल नक्की वापरा. तर इथं मी ज्या पण वस्तू वापरलेल्या आहेत ताई त्या सगळ्या वस्तूंची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि
ती तुम्ही पाहू शकता कितीला आहेत वस्तू काय किंमत आहे सगळं काही तुमच्या लक्षात येईल। तर बघा अगोदर एक चमचा गुलाबजल घातलं आणि त्यानंतर परत एक चमचा मी घालत आहे। लागेल तसं मी यामध्ये गुलाबजल ऍड करत जाणार आहे। साधारणतः मला 3 चमचे एवढं गुलाबजल लागणार आहे। तर तुम्हाला होऊ शकतं कमी जास्त सुद्धा लागू शकेल। तर 3 चमचे गुलाबजल मी ऍड केलेला आहे आणि या ही जी पेस्ट आहे व्यवस्थित फेटून घ्यायचे, मिक्स करायचे, गाठी वगैरे राहता कामा नये त्यासाठी आपल्याला काय करायचं व्यवस्थित ही पेस्ट जी आहे ती फेटून घ्यायची। आता जवळून तुम्हाला मी दाखवेन ही कशी व्हायला पाहिजे। तर याची जी कन्सिस्टन्सी म्हणू शकतो आपण ती जी आहे या पद्धतीची झाली पाहिजे आणि या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स झाल्या, गाठी सगळ्या गेल्या की मग आपली ही पेस्ट जी आहे ती आपण साईडला ठेवू। आपली पेस्ट रेडी आहे, आता फक्त आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे आणि त्यासाठी आपण काय करणार आहोत बघा, एक मोठं भांडं घ्यायचं, एक कढई घ्या किंवा कुठलंही पॅन घ्या। या पद्धतीनं मी इथं छोटं कुकर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, एक ते 1.5 ग्लास पाणी घालून हे गरम व्हायला ठेवायचं आहे। तर गॅसवरती हे पॅन आपण ठेवून टाकू जेणेकरून आपण पुढची प्रोसेस करेपर्यंत हे पाणी जे आहे ते गरम होईल। तर मीडियम गॅस करून मी ठेवलेलं आहे पाणी गरम होण्यासाठी आणि त्यानंतर इथं बघू शकता सोप बेस घ्यायचा आहे। हा सोप बेस मी ऑनलाईन मागवलेला आहे, 1 किलोचं पॅकेट मागवलं होतं आणि त्यातलं मी फक्त किती घेणार आहे, साधारणतः 150 ग्रॅम इतकं सोप घेणार आहे। 1 किंवा 2 साबणापुरतं मला पुरेसं आहे तेवढंच मी घेणार आहे। मी जास्त एकदमच साबण बनवून ठेवत नाही, लागल तसं साबण बनवत राहते। तर बघा इथं सुरुवातीला 100 ग्रॅम एवढा अंदाजे झाला असेल, तुम्हाला अंदाज येत नसेल तर तुम्ही मोजून सुद्धा घेऊ शकता। तर साधारणतः 2 साबणं होतील एवढं मी हे सोप बेस घेणार आहे। तर 150 ग्रॅम एवढं सोप बेस घ्यायचं आहे, तर तुम्ही मोजून घ्या जर जमत नसेल तर, आणि काही हरकत नाही ताईंनो, कमी जास्त जरी झालं ना तर आपण जे मोल्ड वापरणार आहोत ते तुम्हाला आता लक्षात येईल कोणत्या पद्धतीचं वापरणार आहोत। जास्त जरी झालं तर आपण दुसऱ्या मोल्डमध्ये 1-4 साबणाशे बनवू शकतो। आणि आता हा जो सोप बेस आहे ना तो कट करून घ्यायचा आहे बारीक बारीक तुकड्यांमध्ये आणि हे जे सोप बेस मी वापरलेलं आहे हे यामध्ये ऑलरेडी ग्लिसरीन आहे त्यामुळे मी ग्लिसरीन ऍड करणार नाहीये पेस्टमध्ये। जर ग्लिसरीन यामध्ये नसेल तर तुम्ही ग्लिसरीन सुद्धा ऍड करा त्या पेस्टमध्ये आणि या पद्धतीने छोटे छोटे तुकड्यामध्ये हे जे सोप बेस आहे कट करून घ्यायचं आहे। आता सोप बेस जे आहे ते बऱ्याच व्हरायटी आहेत ताईनो सोप बेसच्या, पण मी शक्यतो ग्लिसरीन युक्त सोप बेस जो असतो तोच वापरण्यासाठी सांगेन जेणेकरून रिझल्ट जो आहे तो छान येतो। याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। हा जो सोप बेस आहे ना याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता आणि घेऊ शकता। बऱ्याच व्हरायटी असतात सोप बेसमध्ये, परत एकदा सांगते, बऱ्याच व्हरायटी असतात, वेगवेगळे सोप बेस वेगवेगळ्या साबणांसाठी वापरले जातात। आता हा जो आपण बनवतोय आपण यासाठी शक्यतो हा ग्लिसरीन वाला सोप बेस तुम्ही वापरा। तर बघा एक काचेचं भांडं घेतलेलं आहे, बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा सोप बेस म्हणजे कट केलेला सोप बेस आपण घालणार आहोत। आणि हे थोडंसं निघायला थोडंसं या पद्धतीनं खुलं करून जर टाकलात या बाउलमध्ये तर लवकर वितळायला मदत होते, कट करून नुसतं उपयोग नाही, या पद्धतीनं खुलं खुलं करणं सुद्धा महत्वाचं आहे। तर छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट केल्यानंतर त्याला खुलं करून घेतलं आणि बाउलमध्ये घातलेला आहे। आणि हा जो बाउल आहे तो आपल्याला काय करायचा आहे, आपण गॅसवरती जे भांडं ठेवलेलं आहे पाणी गरम करण्यासाठी त्यामध्ये या पद्धतीनं ठेवायचं आहे। डबल बॉईल मेथडनीच आपल्याला हा सोप बेस बनवायचा आहे, डायरेक्ट कोणतंही भांडं सोप घालून ते गॅसवरती ठेवायचं नाही, तर या पद्धतीनंच आपल्याला हा सोप बेस जो आहे तो वितळून घ्यायचा आहे। तर बघा वितळायला अजिबात वेळ लागत नाही, 2-3 मिनिट लागतात, होऊ शकतं एखाद्या सोप बेसला 4-5 मिनिट सुद्धा लागू शकतील, पण वितळायला अजिबात वेळ लागत नाही। 5 मिनिटांमध्ये हा सोप बेस जो आहे तो वितळून होतो आणि बघा एकदम पाणी होऊ द्यायचं, व्यवस्थित त्याचं पाणी होऊ द्यायचं आणि जेव्हा व्यवस्थित सोप बेस वितळतो ताईंनो तेव्हा आपल्याला काय करायचंय, साधारणतः याला 5-6 मिनिट म्हणजे पूर्णपणे सोप बेस वितळल्यानंतर साधारणतः 5-6 मिनिट किंवा 7 मिनिट याला चांगलं शिजू द्यायचं। बघा बऱ्याच ताईंची म्हणणं असं असतं, बऱ्याच ताईंचं म्हणणं काय असतं की साबण लवकर वितळतो, साबण जेव्हा बनतो ना तेव्हा लवकर वितळतो, नेमकी कोणती चूक झाली हे ताईंना कळत नाही, बऱ्याच ताईंना कळत नाही। तर चूक कुठं होते बघा, जेव्हा साबण वितळतो हा सोप बेस जो आहे तो वितळतो त्यानंतर आपल्याला शिजवून घ्यायचंय परत 6-7 मिनिटांपर्यंत। बऱ्याच ताई काय करतात, सोप बेस वितळला की लगेच बाकीच्या वस्तू घालतात आणि लगेच तयार करण्याचा प्रयत्न करतात साबण। तर बघा
6 ते 7 मिनिट मी व्यवस्थित परत शिजवून घेतलेला आहे सोप बेस, जेणेकरून आपला सोप बेस जो आहे लवकर पाण्यामध्ये वितळणार नाही। आणि त्यानंतर मग काय केलेलं आहे बघा, जी पेस्ट बनवलेली आहे ती घालत आहे। आणि पेस्ट घातल्यानंतर लगेच गॅस बंद केलेला आहे, या गरम पाण्यामध्येच ठेवायचं आहे बाउल, खाली काढायचं नाही आहे। आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, गाठी वगैरे राहता कामा नये त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग काय करायचं, हे पाण्यातून गरम पाण्यातून बाहेर काढायचं आहे, म्हणजे या भांड्यातून बाहेर काढायचं। तर बघा कलर हा जो आहे असा येऊ शकतो, लालवट कलर येतो याला, हळद घातलेली आहे पण लाल कलर दिसतो। आणि पूर्ण म्हणजे जर तुम्ही हे जे हा जो सोबेस वितळलेला आहे तो बाहेर काढून मग एखाद मिनिटानंतर जर तुम्ही यामध्ये पेस्ट घातला तर हा कलर येणार नाही, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे। पाण्यामध्ये जेव्हा गरम पाण्यामध्ये जेव्हा सोबेस असतो तेव्हाच आपल्याला पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर बघा आता इथं मी काय वापरते, साबण बनवण्यासाठी सोप मोल्ड वापरते। हा सोप मोल्ड जो आहे तुम्हाला लक्षात येईल आता, हा जो सोप मोल्ड आहे हा मी ऑनलाईन मागवलेला आहे अमेझॉनवरती, मला स्वस्त बसला। तर याची किंमत साधारणतः मला 99 रुपये बसलेली आहे। आता सध्याला हा जो सोप मोल्ड आहे तो 80 रुपयाला सुद्धा आहे, कारण की माझ्या वेळेस तेव्हा थोडासा डिस्काउंट कमी होता मी घेताना, पण आता जास्त डिस्काउंट आहे, 80 रुपये 85 रुपयाला सुद्धा मिळत आहे। आणि मी बाहेर विकत घ्यायला गेले तेव्हा मला 200 रुपये वगैरे हा सोप मोल्ड जो आहे तो दिसला, त्यामुळे मी ऑनलाईनच मागवलेला आहे। तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे, तुम्ही खरेदी करू शकता। तर बघा दोन साबणं, साधारणतः दोन साबणं होतील एवढा हा जो मिश्रण, हे जे मिश्रण आहे ते तयार झालं होतं आणि दोन साबण आरामशीर बनतील। तर हे आता काय करायचं आहे आपल्याला, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे किंवा फ्रीजमध्ये ठेवा, पण खाली अशा पद्धतीनं ताट ठेवा जेणेकरून हे वाकडं तिकडं होणार नाही। आणि जर तुम्ही बाहेर जरी ठेवला तरी काही हरकत नाही, हे सेट होतं 2 ते 2.5 तासामध्ये सेट होतं। पण मी आता काय करते, रात्रीच्या वेळेस मी शक्यतो साबण बनवते, त्यामुळे हे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवून टाकते जेणेकरून आरामशीर सकाळी आपल्याला हे काढता येईल। तर चला याला फ्रीजमध्ये ठेवू किंवा बाहेर ठेवू, दोन्हीही चालतं, पण मी शक्यतो फ्रीजमध्ये ठेवते म्हणून सांगते की मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि सकाळी उठून मग हे पाहणार आहे। आता बघा नेक्स्ट डेला सकाळी उठून मी हे पाहते तर व्यवस्थित मस्त असा हा साबण आपला सेट झालेला तुम्हाला दिसणार आहे, एकदम परफेक्ट सेट होतो, अजिबात वेळ लाग म्हणजे अजिबात तुटणार नाही, मोडणार नाही वगैरे। तुम्हाला लक्षात येत असेल किती परफेक्ट हा आता निघणार आहे। सोप मोल्डचा फायदा काय होतो की निघताना अजिबात आपल्याला मेहनत करावी लागणार नाही, परफेक्ट साबण सेपमध्ये निघतो। तुम्ही बघू शकता विकतचा साबणसुद्धा इतका सुंदर नसतो, इतका हा साबण जो आहे तो सुंदर बनतो। तर हा आपला पहिला साबण तयार आहे, दुसरासुद्धा मी काढून घेते, तुमच्या लक्षात येत असेल किती पटकन निघतो। याचा सोप मोल्डचा हा फायदा होतो। जर तुमच्याकडे सोप मोल्ड नसेलच तर तुम्ही कागदी जे कप असतात चहा प्यायचे, पाणी प्यायचे, त्या कपामध्ये सुद्धा हा साबण जो आहे तो बनवू शकता, ग्लासांमध्ये बनवू शकता कागदाच्या, किंवा प्लास्टिकची जी बॉटल असते त्याच्या खालचा भाग कट करून तुम्ही त्यामध्ये सुद्धा हा साबण जो आहे तो बनवू शकता। तर बघा या पद्धतीने सुंदर आणि मस्त असा आपला साबण जो आहे तो बनून तयार झालेला आहे। आणि हा जो साबण आहे त्यांनी परत सांगते, व्यवस्थित जेव्हा आपण शिजवतो साबण तेव्हा मग वितळत नाही। जर व्यवस्थित त्या सोप बेसला आपण व्यवस्थित शिजवलं नाही तर मग साबण लवकर वितळतो, हे ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे। त्यामुळे साधारणतः 6 ते 7 मिनिट आपल्याला काय करायचं आहे, सोप बेस वितळल्यानंतर 6 ते 7 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, त्यानंतर बाकीच्या ज्या पेस्ट असतात त्या घालायच्या असतात। तर बघा साबण आपला तयार आहे, परत प्रश्न येतो ताई साबणाचा फेसच बनत नाही वगैरे, असा जर तुमचा फेस बनेल का असा जर प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असेल तर ताई तुम्हाला लाईव्ह दाखवते मी आता की साबणाचा फेस कसा होतो। मस्त असा साबणाचा फेस होतो आणि विकतच्या साबणापेक्षा सुद्धा जास्त फेस होतो असं मी तर म्हणेन, तुम्हाला आता दाखवते। बघा ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि इथं बघा तुमच्या समोर दिसतंय, तुमच्या लक्षात येत आहे आता की साबणाचा फेस जो आहे तो किती जबरदस्त होतो। तर बघा फक्त थोडंसं रफ केलं आणि इतका फेस तुम्हाला दिसणार आहे, खूप छान याचा फेस जबरदस्त होतो। तुम्हाला लक्षात येत असेल काहीच म्हणजे जास्त वेळ लागलेला नाही आहे, थोडंसं घासलं रफ केलं आणि त्यानंतर एवढा साबणाचा फेस झालेला आहे, एवढा तर आपण विकतच्या साबणाचा सुद्धा फेस होत नाही हे तुम्हाला सुद्धा माहीत असेल। तर बघा
अजिबात यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे, तुमच्या स्किनला डॅमेज करणारे कोणतेही पदार्थ नाही आहेत, त्यामुळं हा नॅचरल नैसर्गिक साबण घरच्या घरी आपण खूप साध्या सोप्या पद्धतीनं बनवू शकतो. 15-20 मिनिट दिले की आपल्याला आपला हा जो साबण आहे तो बनवून रेडी होतो. आणि बघू शकता ताटामध्ये फेस किती आहे, तर असा हा साबण तयार आहे. तर बघितलं ताई किती साध्या सोप्या पद्धतीने आपण साबण जो आहे तो बनवून तयार केलेला आहे. आणि जे पण प्रोडक्ट्स वापरलेले आहे सगळ्या प्रोडक्टचे लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही सगळ्या वस्तू विकत घेऊ शकता. डिस्काउंट असतात, बऱ्याच वस्तू ज्या आहे डिस्काउंटवरती मिळतात ऑनलाईनमध्ये, तर तुम्ही नक्की घेऊ शकता. लिंक दिलेली आहेच. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.